श्री शिवलीलामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमो जी शिवा अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंबताता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादि सिद्धा आनंदवन विलासा माया चक्र चालका विनाशा अनंत विशा जगतपते जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या विश्वंभरा कर्ममोचक गहना मनोज दहना मनमोहन जो भक्तवल्लभ तू हिमन गजामात भाललोचन नीलग्रीव उमानाथ मस्तकी स्वर्धुनी विराजित जाती सुमन हारवतजी पक्षिरथ प्रिय त्रिपुरांतक यक्षपती मित्र प्रतापार्क दक्ष मख विध्वंसक मृगांक निष्कलंक तव मस्तकी विशाळ भाळ कर्पूर गौरवर्ण काकोल भक्षक निज भक्त रक्षण विश्वासाक्षी भस्मलेपन भयमोचन भवहारक जो सर्ग स्थितंत कारण त्रिशूल पाणी शार्दूल चर्मवसन स्कंदतात सुहास्य वदन माया विपिन दहन जो सच्चिदानंद निर्मळ शिवशांत ज्ञान घन अचळ जो भानुकोटी तेज अढळ सर्व काळ व्यापक जो सकल कलिमल दहन कल्मष मोचन अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण पद्मजतात मनरंजन जनन मरण नाशक जो कमलोद्भव कमलाकर दशशतमुख दशशतकर दशशत नेत्र सुरभुसुर अहोरात्र ध्याती जया भव भवांतक भवानीवर स्मशानवासी गिराम अगोचर जो स्वर्धुनी तीर विहार विश्वेश्वर काशीराज जो व्योमहरण व्यालभूषण जो गजदमन अंधकमर्दन ओंकार महाबलेश्वर आनंदगण मदगर्व भंजन अजजित जो अमित गर्भ निगमागमनुत जो दिगंबर अवयवरहित उज्जैनी महाकाल कालातीत स्मरणे कृतांत भयनाशी दुरितकानन वैश्वानर जो निज जन चित्त चकोर चंद्र वेणू नृपवर महत्पापहर कृष्णेश्वर सनातन जो उमाहृदय पंजकिर जो निज जन हृदयाब्ज भ्रमर तो सोमनाथ शशिशेखर सौराष्ट्र देश विहारी जो कैरवलोचन करुणा समुद्र रुद्राक्षभूषण रुद्रावतार भीम भयानक भीमाशंकर तपापार नाही जाजा नागदमन नागभूषण नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागानन जनक जो वृत्रारी शत्रुजनक वरदायक बाणवल्लभ पंचबाणांतक भवरोग वैद्य त्रिपुरहारक वैद्यनाथ अत्यद्भुत जो त्रिनयन त्रिगुणातीत त्रितापशमन त्रिविध भेदरहित त्र्यंबकराज त्रिदोषानल शांत करुणाकर बलाहक जो कामसिंधुर विदारक कंठीरव जगदानंद कंद कृपार्णव हिमनगवासी हैमवती धव हिमकेदार अभिनव जो पंचमुकुट मायामलहरण निषिदिन गाती आमनाय गुण नाही जया आदि मध्य अवसान मल्लिकार्जुन श्रीशैलवास जो शक्रारी जन कांतक प्रियकर भुजा संताप हरण जोडून कर जेथे तिष्ठत होरात्र रामेश्वर जगद्गुरु ऐसिया शिवा सर्वोत्तमा अज अजित ब्रह्मानंद धामा तुझा वर्णावया महिमा निगमागमा तर्क्य ब्रह्मानंद म्हणे श्रीधर तव गुणार्णव अगाध थोर तेथे बुद्धिचित्त तर्क पोहनार न पावती पारतत्वताम कनकाद्री सहित मेदिनीचे वजन करावया ताजवा आणू कोठून व्योम साठवे संपूर्ण ऐसे सांठवन कोठून आणू मेदिनी वसनाचे जळ आणि सिकता कोणत्या मार्पे मोजू आता प्रकाशावया आदित्या दीप सरता केवी होय धरित्रीचे करुणी पत्र कुदर गज्जल जलधी मशी मात्र सूरद्रुमलेखनी विचित्र करुणी लिहित कंजकन्या
तेही तेथे राहिली तटस्थ, तरी आता केवी करू ग्रंथ. जरी तू मनी धरिसी यथार्थ, तरी काय एक न होय. द्वितीयेचा किशोर इंदू, त्यासी जीर्ण दशी वाहती दिनबंधू. तैसे तुझे कुन करुणा सिंधू, वर्णितसे अल्पमती. सत्यवती हृदय रत्न मराळ, वेधित गेला तव गुण निराळ. अंत नकळेची समूळ, तोही तटस्थ राहिला. तेथे मी मंदमती किंकर, केवी क्रमू शके महिमांबर. पर आत्मसार्थक करावया साचार, तव गुणार्णवी मीन झालो. ऐसे शब्द एकता साचार, तोषला दाक्षायनीवर. म्हणे शिवलीलामृत ग्रंथ परिकर, आरंभी रस भरीन मी. जैसा घरुनी शिशुचा हात, अक्षरे लिहवी पंडित. तैसे तव मुखे मम गुण समस्त, सुरस अत्यंत बोलविन मी. श्रोती भावे सावध चित्त, स्कंद पुराणी बोलिला श्री सुकतात. अगाध शिवलीलामृत ग्रंथ, ब्रह्मोत्तर खंडजे. नैमिषारण्य शौनकादिक सुमती, सुताप्रती प्रश्न करीती. तू चिदाकाशीचा रोहिणीपती, करी तृप्ती श्रवण चकोरा. तुवा बहुत पुराणे सुरस, श्री विष्णू लीला वर्णिल्या विशेष. अगाध महिमा आसपास, दशावतार वर्णिले. भारत रामायण भागवत, ऐकता श्रवण झाले तृप्त. परी शिवलीलामृत अद्भुत, श्रवणद्वारे प्राशन करू. यावरी वेदव्यास शिष्यसुत, म्हणे खाता देऊनी चित्त. शिवचरित्र परमाद्भुत, श्रवणे पातक पर्वत जळती. आयुरारोग्य ऐश्वर्य अपार, संतती संपत्ती ज्ञान विचार. श्रवण मात्रे देनार, श्री शंकर निजांगे. सकळ तीर्थव्रतांचे फळ, महामखांचे श्रेय केवळ. देनार शिवचरित्र निर्मळ, श्रवणे कलिमल नासती. सकल यज्ञा माझी जपयज्ञ थोर, म्हणाल जपावा कोणता मंत्र. तरी मंत्रराज शिव षडक्षर, बीजसहित जपावा. दुजा मंत्र शिव पंचाक्षर, दोहीचे फळ एकची साचार. उतरती संसारार्णव पार, ब्रह्मादी सुर ऋषी हाशी जपती. दारिद्र्य दुःख भय शोक, काम क्रोध द्वंद्व पातक. इतुक्यासही संहारक, शिवतारक मंत्र जो. तुष्टी पुष्टी धृती कारण, मुनी निर्जरा सिंहाची कल्याण. करता मंत्रराज संपूर्ण, अगाध महिमान वर्णवे. नवग्रहात वासरमणी थोर, तैसा मंत्रात शिव पंचाक्षर. कमलोद्भव कमलावर, अहोरात्र हाची जपती. शास्त्रा माझी वेदांत, तीर्था माझी प्रयाग अद्भुत. महास्मशान क्षेत्रात, मंत्रराज तैसा हा. शास्त्रा माझी पाशुपत, देवा माझी कैलासनाथ. कनकादे जैसा पर्वतात, मंत्र पंचाक्षरी ते विहा. केवळ परमतत्वचिन्मात्र, परब्रह्म हेची तारक मंत्र. तीर्थव्रतांचे संभार, ओवाळूनी टाकावे. हा मंत्र आत्मप्राप्ताची खाणी, कैवल्य मार्गीचा प्रकाश तरणी. अविद्या कारणदाहक ब्रह्माग्नी, सनकादिक ज्ञानी हाची जपती. स्त्री शूद्र आदी करुणी, हाची जप मुख्य चहुवर्णी. गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुणी, दिवस रजनी जपावा. जागृती स्वप्नी येता जाता, उभे असता निद्रा करिता. कार्या जाता बोलता भांडता, सर्वदाही जपावा. शिवमंत्र ध्वनी पंचानन, करणी आकर्णिता दोषावारण. उभेची सांडती प्राण, न लागता शनभस्म होती. न्यास मातृका विधी आसन, न लागे जपावा प्रीती करुण. शिव शिव उच्चारितां पूर्ण, शंकर येऊनी पुढे उभा. अखंड जपती जे हा मंत्र, त्यासी निजांगे रक्षिरे त्रिनेत्र. आपुल्या अंगाची सावली करी पंचचक्र, अहोरात्र रक्षितया. मंत्र जपकांग लागुनी, शिव म्हणे मी तुमचा ऋणी. परितो मंत्र गुरुमुखे करुणी, घेईन जे आधी विधीने. गुरु करावा मुख्य वर्ण, भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान. सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण, या चिन्हे करुण मंडित जो. मितभाषणी शांतदांत, अंगी अमानित्व अदंबित्व. अहिंसक अतिविरिक्त, तोची गुरु करावा. वर्णानां ब्राह्मणो गुरुः, ही वेदवचने निर्धारू. हा त्यापासोनी मंत्रोच्चारू, करुणी घ्यावा प्रीतीने. जरी आपणासी ठाऊका मंत्र, तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार. उगाची जपे तो अविचार, तरी निष्फळ जाणीजे.
कामक्रोध मदयुक्त जे का प्राणी गुरुविरहित, त्याणी ज्ञान कथिले बहुत, परी त्यांचे मुख न पहावे. वेदशास्त्र शोधून जरी झाले अपरोक्ष ज्ञान, करी संतांशी चर्चा पूर्ण, तरी गुरुविन तरेना. एक म्हणती स्वप्नी आम्हा ते, मंत्र सांगितला भगवंते, आदरे सांगे लोकांते, परी तो गुरुविन तरेना. प्रत्यक्ष येऊन या देव सांगितला जरी गुह्य भाव, तरी तो न दरेची स्वयमेव, गुरुसी शरण न रिगताम. मौजी बंधनाविन गायत्री मंत्र, जपे तो भ्रष्ट अपवित्र, वराविन वराडी समग्र, काय व्यर्थ मिळोनी. तो वाचक झाला बहुवस, परी त्याचे न चुकती गर्भवास, म्हणून सांप्रदाययुक्त गुरुस शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भरता एक, परी पूर्व संप्रदाय नसे ठाऊक, जैसे गर्भांदासी संयम, वर्ण व्यक्त स्वरूप न कळेची. असो त्या मंत्राचे पुरश्चरण, उत्तम क्षेत्री करावे पूर्ण, काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य, गोकर्ण क्षेत्र आदी करुणी. शिवविष्णू क्षेत्र सुगम, पवित्र स्थळी जपावा सप्रेम, तरी येची विषयी पुरातन उत्तम, कथा सांगेन ते ऐका. श्रवणी पठनी निज ध्यास, आदरे धरावा दिवसेंदिवस, अनुमोदन देता कथेस, सर्व पापास क्षय होय. श्रवण मनन निज ध्यास, धरिता साक्षात्कार होय सरस, ब्रह्मग्न मार्गग्न तामस, पावन सर्व होती. तरी मथुरा नाम नगर, यादवंशी परम पवित्र, दाशार्ह नामे राजेंद्र, अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती करभार, कर जोडुनी नमिती वारंवार, त्यांच्या मुकुटरत्ना किरणे साचार, प्रपदे ज्यांची उजळली. मुकुट घर्षणे करुणी, किरणे पडली दिसती चरणी, जेने तत्सत्ता वसन पसरुनी, पालानिली कुंभिनी हे. उभारिला यशोध्वज, जेवी शरत्काळीचा द्विजराज, सकल प्रजा आणि द्विज, चिंतिती कल्याण जयाचे. जैशा शुद्ध द्वितीयेचा हिमांश, तेवी ऐश्वर्य चढे विशेष, जो दुर्बुद्धी दासीस स्पर्श न करी कालत्रयी. अब्दुद्धी धर्मपत्नी सिरत, स्वरूपाशी तुळीजे रमानाथ, दान शस्त्रे समस्त, याचकांचे दारिद्र्य निवटिले. भ्रुभुजांवरी जामदग्न, समरांगणी जेवी प्रयाग्न, ठानन चळे रनिहुन, कुठार घाये बुरुह जैसा. चतुर्दश विद्या 64 कळा, आकळी जेवी करतळींचा आवळा, जेने दान मेघे निवटिला, दारिद्र्य दुरोळा याचकांचा. बोलणे अतिमधुर, मेघ गजे जेवी गंभीर, प्रजाजनांचे चित्तमयूर, नृत्य करीती स्वानंदे. ज्याचा सेमा सिंधू देखोनी अद्भुत, जलसिंधू होय भयभीत, निश्चळ अंबारीचा ध्रुव सत्य, वचते विन चळेची. त्याची कांता रूपवती सती, काशी राजकुमारी नाम कलावती, जिचे स्वरूप वर्णी सरस्वती, विश्ववदने करोनिया. ते लावण्य सागरीची लहरी, खंजनाक्षी बिंबाधरी, मृदभाषिणी पिकस्वरी, हंसगमना हरिमद्या. शशिवदना भुजंगवेनी, अलंकारा शोभाजिची तनुआनी, दशन झळकती जेवी हिरेखानी, बोलता सदनी प्रकाश पडे. सकल कला निपुण, या लागी कलावती नाम पूर्ण, जे सौंदर्य वैरागरीचे रत्न, जे निधान चातुर्य भूमीचे. अंगीचा सुवासन माये सदनात, जिचे मुखाब्ज देखता नृपणात, नेत्र मिलिंद रुंजी घालित, धनी पाहतान पुरेची. नूतन आणिली पर्णुन, मनसी जे आकर्षिले रायाचे मन, बोलावू पाठविले प्रीती करुण, परितेन येची प्रार्थिताम. स्वरूप शृंगार जाळे पसरून, आकर्षिला नृप मानसमीन, या लागी दशार्ह राजा उठून, आपणची गेला तिसपाशी. म्हणे शृंगारवल्ली शुभांगी, मम तनुवृक्षाशी आलिंगी, उत्तम पुत्रफळ प्रसवसी जंगी, अत्यानंदे सर्वा देखता. तव ते शृंगार सरोवर मराळी, बोले सुहास्य वदना वेल्लाळी, म्हणे म्या उपासिला शशिमौळी, सर्व काळ व्रतस्थ असे. जे स्त्री रोगिष्ट अत्यंत, गर्भिणी किंवा ऋतुस्नात, अभुक्त अथवा व्रतस्थ, अशक्त न भोगावी. स्त्री पुरुषे हर्षयुक्त, असावी तरुण रूपवंत, अष्टभोगे करुणीयुक्त, चिंताग्रस्त नसावी. पर्वकाळ व्रतदिन निरसून, उत्तम काळी षडस अन्न भक्षुन, मग ललना भोगावी प्रीती करुण, राजलक्षण सत्य हे. राव काम मध्ये मंत प्रचंड,
रती भरे पसरोणी दोरदंड, आलिंगन देता बळे प्रचंड, शरीर त्याचे पोळले. तो हारगला तप्त अत्यंत, तैसी कलावतीची तनु पोळत, नृप वेगळा होऊनी पुसत, कैसा वृत्तांत सांग हा. शृंगरसदना विलासिनी, मम हृदयानंदवर्धिनी, सकळ संशय टाकुनी, मुळी हुनी गोष्टी सांग. म्हणे हे राजचक्र मुकुटावतंस, क्रोधे भरो नेदी मानस, माझा गुरुस्वामी दुर्वास, अनुसूयात्मज महाराज. त्या गुरुने परमपवित्र, मज दिला शिवपंचाक्षरी मंत्र, तो जपता अहोरात्र, परमपावन पुनीत मी. ममांग शीतळ अत्यंत, तव कलेवर पाप संयुक्त, अगम्यागमन केले विचाररहित, अभक्षती तुके बक्षिले. मज श्री गुरुदये करुण, राजेंद्र आहे त्रिकाळ ज्ञान, तुझ जप तप शिवार्चन, घडले नाही सर्वथा. घडले नाही गुरुसेवन, पुढे राज्यांती नरक दारुण, एकता राव अनुतापे करुण, सद्गतीद जाहला. म्हणे कलावती गुणगंभीरे, तो शिवमंत्र मज देई आदरे, ज्याचे निजपे सर्वत्र, महत्पापे भस्म होती. ती म्हणे हे भ्रुभुजेंद्र, मज सांगावया नाही अधिकार, मी वल्लभा तू प्राणेश्वर, गुरु निर्धार तू माझा. तरी यादव कुळी गुरु वसिष्ठ, गर्गमुनी महाजाज श्रेष्ठ, जो ज्ञानिया माझी दिव्य मुकुट, विद्या वरिष्ठ तयाची. जैसे वरिष्ठ नामदेव ज्ञानी, तैसाच महाराज गर्गमुनी, त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी, शिवदीक्षा घेईंजे. मग कलावती सहित भूपाळ, गर्गा आश्रमी पातला तत्काळ, साष्टांग नमुनी करकमळ, जोडूनी उभा ठाकला. अष्टभावे दाटुनी हृदयी, म्हणे शिवदीक्षा मज देई, म्हणून पुढती लागे पायी, नीती नाही भावार्था. यावरी तो गर्गमुनी, कृतांत भगिनी तिरा येऊनी, पुण्यवृक्षातळी बैसोनी, स्नान करवी यमुनेचे. होयतांनी करुणी स्नान, यथा सांग केले शिवपूजन, यावरी दिव्यरत्ने आणून, अभिषेक केला गुरुसी. दिव्याभरणे दिव्य वस्त्रे, गुरु पूजिला नृपे आदरे, गुरु दक्षिणेसी भांडारे, दाशार्ह राये समर्पिली. तनुमन धनेसी उदार, गर्गचरणी लागे नृपवर, असोनी गुरुसी वंचिती जे पामर, ते दारुण निरय भोगिती. श्री गुरुचे घरी आपदा, आपण भोगी सर्व संपदा, कैचे ज्ञान त्या मतिमंदा, गुरु ब्रह्मानंदान भजे जो. एक म्हणती तनुमन धन, नाशिवंत गुरुसी काय अर्पुन, परम चांडाळ त्याचे षट ज्ञान, कदा वदन्न भावे. धिक विद्या धिक ज्ञान, धिक वैराग्य साधन, चतुर्वेद शास्त्रे आला पडून, धिक पटन तयाचे. जैसा खर पृष्ठईवरी चंदन, षडसी दरवी व्यर्थ फिरून, जेवी मापे तंदुल मोजून, इकडून तिकडे तिकडे टाकिती. घाना इक्षुरस गाळी, इतर सेविती रसन भाळी, की पात्रात शर्करा साठविली, परी गोडी न कळे तया. असो ते अभाविक खळ, तैसा नव्हे तो दाशार नृपाळ, षोडोपचारे निर्मळ, पूजन केले गुरुचे. उभा ठाकला कर जोडून, मग तो गर्गे हृदयी धरून, मस्तकी हस्त ठेवून, शिव षडक्षर मंत्र सांगे. हृदया आकाश भुवनी, उगवला निज बोध तरणी, अज्ञान तमतेच शनी, निरसुनी नवल जाहले. अद्भुत मंत्राचे महिमान, रायाची या शरीरामधून, कोट्यवधी काक निगोन, पळते झाले ते धपा. किती एकांचे पक्ष जळाले, चरफडीतच बाहेर आले, अवघेची भस्म होऊन गेले, संख्या नाही तयांते. जैसा किंचित पडता कृशान, दग्ध होय कंटकवन, तैसे काक गेले जळून, देखुनी राव नवल करी. गुरुसी नमुनी पुसे नृप, काक कैचे निघाले अमुप, माझे झाले दिव्य रूप, निर्जराहुनी आगळ. गुरु म्हणे एक साक्षेपे, अनंत जन्मीची महापापे, बाहेर निघाली काकारूपे, शिवमंत्र प्रतापे भस्म झाली. निष्पाप झाला नृपवर, गुरुस्तवन करी वारंवार, धन्य पंचाक्षरी मंत्र, तू धन्य गुरु पंचाक्षरी. पंचभूतांची झाडणी करून, सावध केले मज लागून, चारी देह निरसून, केले पावन गुरुराया. 25 तत्वांचा मेळ, त्यात सापडलो बहुत काळ, क्रोध महिषासुर सबळ, काम वेताळ दुसदुसी. आशा मनशा तृष्णा कल्पना, भ्रांती भुली इच्छा वासना, या जखिनी यक्षिणी नाना, विटंबित मज होत्या. ऐसा हा अवघा माया मेळ, तुवा निरसला तात्काळ, धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ, गुरुदयाळ धन्य तू. सहस्त्रजन्मपर्यंत मज ज्ञान झाले समस्त, पापे जाली असंख्यात,
काकरूपे देखिली म्या. सुवर्णस्तेय अभक्ष भक्षक सुरापान गुरुतल्पक परदारागमन गुरुनिंदक ऐसी नाना महत पापे. गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक स्त्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक परनिंदा पशुहिंसक वृत्तिहारक अगम्य स्त्रीगमन. मित्रद्रोही गुरुद्रोही विश्वद्रोही वेदद्रोही प्रासादभेद लिंगभेद पाही पंक्तिभेद हरिहरभेद. ज्ञानचोर पुस्तकचोर पक्षीघातक पाखांडमती मिथ्यावादक भेदबुद्धी भ्रष्ट मार्गस्थापक श्रीलंपट दुराचारी. कृतज्ञ परद्रव्यापहारक कर्मभ्रष्ट तीर्थमहिमा उच्छेदक बकध्यानी गुरुछळक मातृहतक पितृहत्या. दुर्बल घातुक कर्म मार्गघ्न दीनहत्यारी पाहती पैशून्य तृणदाहक पीडिती सज्जन गोत्रवध भगिनीवध. कन्या विक्रय गोविक्रय हय विक्रय रस विक्रय ग्रामदाहक आत्महत्या पाहे भ्रूणहत्य महापापे. ही महापापे सांगितली शूद्रपापे नाही गनिली इतुकी काकरूपे निघाली भस्म झाली प्रत्यक्ष. काही गाठी पुण्य होते परम म्हणून नरदेह पावलो उत्तम गुरुप्रतापे तरलो निस्सीम काय महिमा बोलू आता. गुरुस्तवन करुणी अपार ग्रामासी आला दाशार्ह नृपवर सवे कलावती परम चतुर केला उद्धार रायाचा. जपता शिवमंत्र निर्मळ राज्य वर्धमान झाले सकळ अवर्षण दोष दुष्काळ देशांतुनी पळाले. वैधव्य आणि रोग मृत्य नाहीच कोठे देशात अलिंगिताम कलावतीसी नृपनाथ शस्यैसी शीतल वाटे. शिवभजनी लाविले सकळ जन घरोघरी होत शिवकीर्तन रुद्राभिषेक शिवपूजन ब्राह्मण भोजन यथाविधी. दाशार्ह रायाचे आख्यान जे लिहिती एकती करीती पठन प्रीती करुणी ग्रंथरक्षण अनुमोदन देती जे. सुफळ त्यांचा संसार त्यांसी निजांगे रक्षी श्री शंकर धन्य धन्य तेची नर शिवमहिमा वर्णिती जे. पुढे कथा सुरससार अमृताहुनी रसिक फार एकोत पंडित चतुर गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे. पूर्ण ब्रह्मानंद शूळपानी श्रीधर मुख निमित्त करुणी तोची बोलवित विचारोनी पहावे मणी निर्धारे. श्रीधर वरद पांडुरंग तेने श्रीधरिले शिवलिंग पूर्ण ब्रह्मानंद अभंग नवे विरंग कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड प्रथमोध्याय गोडहा. इति श्री प्रथमोध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवरही क्लिक करा म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.